नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवर मी महेश जाधव आपलं हार्दिक स्वागत करतो। तर शेतकरी मित्रांनो, कपाश पिकावर पहिली फवारणी किती दिवसांनी करावी, कोणती करावी आणि त्याचा फायदा किंवा दुष्परिणाम याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत। त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राइब करून घ्या। तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या कपाशी पिकाला कपाशी ही 2 ते 4 पानावर असताना पहिली फवारणी करून घेत असतो, तर याचा आपल्याला दुष्परिणाम सुद्धा बघायला मिळतात। तर काय होत असते की ज्यावेळेस आपण कपाशी लावत असतो त्यावर ऑलरेडी आपल्याला बियाण्यांच्या कंपन्याकडून त्यावर बीज प्रक्रिया केलेली असते, त्यामुळे आपल्या पिकावर 25 ते 30 दिवसांपर्यंत कुठलाही रोग शक्यतो येत नाहीत। आला जरी रोग आला तरी तो फारसा येत नाही। त्यामुळे आपल्याला येथे लक्षात घ्यायचे आहे की आपली फवारणी ही जर नुकसान पातळी 10-12% गेली तरच पहिली फवारणी करून घ्यायची आहे। जर आपल्या पिकावर जर अळींचा मावांचा जर परिणाम नसेल आणि आपण जर फवारणी केली तर त्याचे दुष्परिणाम असे होते की जे आपल्या शेतामध्ये मित्रकीड आपल्या पिकावर असतात त्या सर्वप्रथम मित्रकीडच मारले जातात। त्यामुळे आपल्याला जे नैसर्गिकरित्या किडींवर नियंत्रण मिळवता येते ते आपल्याला सुरुवातीच्या स्टेजमध्येच मित्रकीड मेल्यामुळे काय होत असते की आपल्याला तिथे अतिरिक्त फवारण्या कराव्या लागतात। त्यामुळे आपल्या पिकावर जर 10-12% जर नुकसान पातळी झाली असेल तर सुरुवातीला पहिली फवारणी करणे गरजेचे आहे। शक्यतो 6 ते 8 पानांवर कपाशी असेल त्याचवेळेस पहिली फवारणी करावी, लवकर फवारणी करू नये। कारण की मित्रकीडी हे थोडेफार प्रमाणावर जरी अटॅक असला आपल्या किडीचा तर मित्रकीड हे त्या किडींना नष्ट करत असते, त्यामुळे सुरुवातीला फवारणी करू नये, यामुळे मित्रकीडी मरत असतात। आणि आपल्या जे कपाशी बियाणे आहेत यावर शक्यतो इमिडाक्लोप्राइडची बीज प्रक्रिया जवळपास 70% बियाण्यांवर केलेली असते, त्यामुळे आपण सुरुवातीला इमिडाक्लोप्राइडची फवारणी न करता थायमेक्टोझाम या कीटकनाशकाची जर फवारणी केली तर आपल्याला याचे बेटर रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात। आणि सुरुवातीच्या काळामध्ये आपण थायमेक्टोझाम आणि त्यामध्ये 19:19 या विद्राव्य खताचं कॉम्बिनेशन करून जर आपण फवारणी केली तर निश्चितच आपल्या पिकाच्या जोमदार वाढीसाठी मदत होत असते। आणि सुरुवातीला आपण फवारणी अगोदर जर आळवणी केली तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होत असतो। ज्यावेळेस शेतकरी 30 दिवसाच्या आत पहिली फवारणी करत असतात तर ती फवारणी न करता आपण जर ह्युमिक ॲसिड आणि 19:19 या विद्राव्य खताची जर आळवणी केली तर निश्चितच आपल्या पिकाच्या पांढऱ्या मुळांची वाढसुद्धा लवकर होत असते आणि त्यामुळे काय होत असते की आपलं पीक झपाट्याने वाढत असते आणि अन्नद्रव्य जमिनीतून घेण्यासाठीसुद्धा ह्या मुळ्या कार्य करत असतात। त्यामुळे पांढरी मूळ ही जास्तीत जास्त वाढवणे गरजेचे आहे। त्यामुळे ह्युमिक ॲसिडची कमीत कमी 2 आळवणी तरी आपण केलीच गेली पाहिजे। पहिल्या आळवणीमध्ये आपल्याला 19:19 हे विद्राव्य खत ॲड करायचं आहे आणि दुसऱ्या आळवणीमध्ये आपल्याला 12:61 हे विद्राव्य ॲड करायचे आहेत। 12:61 या विद्राव्य खतामुळे काय होईल की आपल्या जे पीक आहे त्याला फुटवे जास्त निघत असतात आणि जे खोड आहे ते मजबूत होत असते, म्हणजेच हवा वारा यापासूनसुद्धा ज्यावेळेस पीक मोठे होत असते त्यावेळेस झाड हे पडत नाहीत। तर अशा समस्यासुद्धा आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये सुद्धा ट्रीटमेंट करून कवर करता येत असतात। तर मित्रांनो, मला आशा आहे तुम्हाला आजची माहिती आवडली असेल। माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करून घ्या। शेतीविषयी अशीच नवनवीन माहिती आपण नेहमी घेऊन येत असतो। व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद। जय जवान, जय किसान।